वाजून 57 मिनिटे होत आहेत. आपण पाहतात वरद विनायक मित्र मंडळ बोकरविडा आयोजित सरपंच चषक 2019 एक उत्तम दर्जाचं आयोजन. ऐश्वर्याच्या उंच क्षितिजावरती क्रिकेटची स्पर्धा कशी असावी याचं उत्तम उदाहरण देणारी स्पर्धा आज तुम्ही आम्ही पाहतात. खरं तर सकाळपासून ज्या संघांच्या वतीने अपेक्षित खेळ पाहायला मिळावा तो खेळ एकतर्फी पाहायला मिळतो. खरं तर याचसाठी केला होता अट्टास. याचसाठी खरं तर आजच्या दिवसाचा लॉट जर पाहिला तर खूप चर्चेत असणारा प्रेक्षकांच्या चर्चेत असणारा लॉट आहे गणेश. कारण आपण एकीकडे पाहिलं झुगाव मुळेखंड शांतेश्वरी सेवा करावे सोनबादेवी ट्रांबे मॉर्निंग स्टार बोकरविडा नागाव आणि दापोली म्हणजे सर्व संघ जर पाहिले तर क्रिकेटमधील अव्वल दर्जाच्या खेळाडूंच्या संघ त्याच्यामुळे त्यामधील क्रिकेट रूपी द्वंद्वयुद्ध प्रेक्षकांना पाहायला मिळावं हीच अपेक्षित असणार. आणि पाहूया अशाच एका दोन उत्तम दर्जाच्या संघांमध्ये होणारी सामना आपण पाहतोय. या फेरीतील दुसऱ्या फेरीतील पहिला सामना एकमेकाचे शेजारी आहेत हे तेवढेच सत्य आहे. परंतु मैदानामध्ये उतरल्यानंतर एकमेकाचे कट्टर प्रतिस्पर्धी म्हणून त्यांचा नेहमीच खेळ पाहायला मिळाला. मैदानाच्या बाहेर मैत्री पण मैदानामध्ये मात्र क्रिकेटची खुन्नस पाहायला मिळते. असे दोन संघ एकीकडे असेल मुळेखंड तर दुसरीकडे असणार नवीन शहर अंपायर सिग्नल गेम ऑन. पहिला गोलंदाज योगेश घरात स्ट्रायकर हा चेंडू सरळ बॅटने खेळून काढला मिड ऑनच्या डोक्यावरून आउटफील्ड फास्ट चेंडू थांबणार नाहीये. पाहता पाहता सीमा पार. प्लस 1 का 4 आणि इथे मात्र पाहता पाहता एका चेंडूवरती दोन फलंदाजाने दोन क्षेत्ररक्षणाचा प्रयत्न केला परंतु त्याच्या 4 धावा मिळाल्या. दुसरा चेंडू मात्र निर्धाव जातो. युद्ध गर्जना झाली आहे. पहिल्या चेंडूवरती चौकार आला. दुसरा चेंडू जातो निर्धाव चेंडू. जबरदस्त चकमक क्रिकेटची आपल्याला पाहायला मिळणार यात तीळ मात्र शंका नाही. क्या बात आहे. चांगला फटका प्रति फटका कार्बन कॉपी म्हणावी लागेल त्याच फटक्याची. चेंडू सीमा पार चौकार. राम गुण गाओ बोलो जय विष्णु के अवतारी राम जी की निकली सवारी राम जी की लीला. एक मिनिट महत्वाची सूचना. नवीन सेवा संघासाठी एका साईडला असेल एका साईडला मुळेखंड संघासाठी जागा आहे. तर नवीन सेवा संघाचे अतिरिक्त कोण असते त्यांनी एका साईडला बसून घ्या. दोन खेळाडू कक्ष आहेत दोघांनी दोन्ही साईडला राहा प्लीज. आयोजकांच्या वतीने सूचना एकाच ठिकाणी दोन्ही खेळाडू नसावेत. दोन चेंडू दोन फटके दोन चौकार आले. त्यानंतरचा हा चेंडू खेळण्याचा प्रयत्न केला मिड विकेट मध्ये चेंडू आला. चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातं. क्षेत्ररक्षक नितेश भोरच्या माध्यमातून चांगलं क्षेत्ररक्षण होते पण इथे मात्र 2 धावा रोखणं कठीण. चित्त्याच्या चपळाईने 2 धावा पूर्ण केल्यात आणि या 2 धावांच्या साह्यानं धावासंख्येमध्ये वाढ होते आणि धावासंख्या होते पहिलं दशक अर्थात बिनबाद 10 धावा. बिनबाद 10 अशी धावासंख्या धावा फलकाती लागली जाते. या वेळचा चेंडू जर आपण पाहिला तर लॉंग ऑन मध्ये खेळला जातोय. चांगले क्षेत्ररक्षण तिथे होतोय पण सिंगल धाव रोखणं कठीण असेल. या सिंगलच्या साह्यानं धावासंख्येमध्ये भर पडली अर्थात धावासंख्या होत आहे 11 धावा. 4 षटकांचा सामना. पिंटू आता मात्र स्ट्रायकर फलंदाज. 5 चेंडू नंतर म्हणजे या षटकाच्या शेवटच्या चेंडूवरती पिंटूला स्ट्राईक आली. यावेळचा चेंडू बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न करतोय. जोखीम होती धोका होता परंतु पत्करायला इथे तयार नाहीये त्यामुळे तो हा चेंडू मात्र त्याने सोडून दिला. ही मात्र धाव घेतली नाही. षटक संपल्याचा निर्वाळा पंचांच्या वतीने येतोय. अर्थात पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर प्रथम नाणेफेकीवरून फलंदाजी करत असताना मुळेखंड संघाची धावासंख्या धावे फलकाती लागते बिनबाद 11 धावा. बिनबाद 11 अशा खरं तर वर्तमान स्थितीमध्ये आपण पाहताय. मैदानामध्ये सामना रंगला आमच्या सोबत. खरं तर पूर्ण 2 दिवस आता मात्र येत्या 2 दिवस स्पर्धेसाठी गणेश गावंड समालोचकाच्या भूमिकेमध्ये. तदनंतर आपण पाहताय सातत्याने 3 दिवस
विनोद घरात एक उत्तम दर्जाचा गुणलेखक म्हणून मला या स्पर्धेसाठी लाभलेत. तदनंतर साईप्रीतच्या माध्यमातून ही स्पर्धा लाईव्ह कव्हर केली जाते. तर पंचांच्या भूमिकेमध्ये आपण पाहतात पंच संदीप पाटील सर, तदनंतर पंच राजेंद्र गरज सर आणि तदनंतर आपण पाहिले सकाळपासून सुदेश म्हात्रे सर सुद्धा इथे उपस्थित होते. अशा पंचांच्या भूमिकेमध्ये आपण पंचांना पाहतात. अतिशय उत्तम दर्जाचे क्रिकेटमध्ये खरं होताना नीटनेटकेपणा स्पर्धेमध्ये कसा असावा याचं उत्तम उदाहरण देणारी वरद विनायक मित्र मंडळ आयोजित ही स्पर्धा आपण पाहतो. प्रेक्षकांच्या नक्की चर्चेमध्ये राहणार गणेश, कारण मेहनत जर आपण पाहिलीत स्वयंसेवकांची जी मेहनत पाहायला मिळते खरोखर कौतुकास्पद मी म्हणेन. आतापर्यंत आपण जर विचार केला तर अतिशय महागड्या या दुनियेमध्ये कालपासून मंडळाला मी म्हणेन डोनेशन कोणाच्या वतीने काय आलं हे आम्हाला काहीच माहिती नाही, परंतु यासाठी हे मंडळाचे सदस्य जे जगतात यावरून त्यांची अथक मेहनत परिश्रम मात्र सार्थकी लागताना दिसतोय हे मी एवढे नक्कीच मात्र म्हणेन. नवीन गोलंदाज येतोय मयूर घरात. मयूर घरात नक्कीच एकमेकाचे प्लस पॉइंट मायनस पॉइंट या दोन्ही संघांना माहिती असतील, कारण शेजारी गावातील हे दोन संघात रिव्हर्स शॉट अटेम्प्ट केलाय, चांगला फटका. आपण विचार केला तर डीप तडव्यान सीमारेषा पार होतोय आणि हा एक चौकार. या चौकाराच्या साह्यानं 15 वरती धावफलक पोहोचलं गेलं. चांगला प्रयत्न केला होता फलंदाज प्रणय पिळई यानं रिव्हर्स शॉट अटेम्प्ट केला आणि त्यामध्ये यश मिळालं, चौकार आला. गोलंदाज मयूर लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट. यावेळचा चेंडू कव्हरच्या डोक्यावरून खेळण्याचा होता, पण चेंडू मात्र पॉईंटच्या डोक्यावरून निघून येतोय. चेंडूचा विचार केला तर डीप पॉईंट मध्ये ट्रॅव्हल झाला. दोन क्षेत्ररक्षक प्रयत्न करेपर्यंत इकडे 2 धावा नक्कीच मिळाल्या जातात आणि या 2 धावांच्या साह्यानं धावसंख्या पोहोचली जाते 17 धावा. खर तर या स्पर्धेचा उच्चांक जर आपण पाहिला तर दुसऱ्या फेरीतील सामने पहिल्या फेरीतील सामने 5 षटकांचे, दुसऱ्या आणि तिसऱ्या फेरीतील सामने 4 षटकांचे होत आहेत आणि 4 षटकांच्या सामन्यामध्ये जास्तीत संघाने 83 धावा कुठून काढल्या होत्या. म्हणजे कदाचित जर 5 षटकं असती तर 100 तिहेरी आकड्यावरती जास्तीत संघ पोहोचू शकला असता. इथे मात्र चांगला फटका, गॅप सिलेक्शन, प्रयत्नांची पराकाष्ठा असफल ठरणार, कारण चेंडू सीमारेषेभोवती सीमा पार, चौकार. सर्कलच्या निर्बंधातील षटक संपल्यानंतर सीमारेषेलगत क्षेत्ररक्षण फैलावलं, परंतु तरी सुद्धा त्याच्यातून गॅप शोधून काढणं हे मी म्हणून क्रिकेटमधील फलंदाजाचं कौशल्य असतं. ते कौशल्य फलंदाज प्रणयच्या माध्यमातून पाहायला मिळतं. हा चेंडू आला होता लॉंग ऑफला, सिंगल पूर्ण केली या फटक्यावरती. सिंगलच्या साह्यानं धावसंख्या वराडली जाते 22 वरती येते. सुस्थितीमध्ये आहे. पहिल्या षटकामध्ये 11 धावांची नोंद. दुसरे षटक आतापर्यंत 4 चेंडू झालेत. 4 चेंडूमध्ये 11 धावा आतापर्यंत झाल्यात, म्हणजे 2 चेंडू अजूनही बाकी आहेत. यावेळचा चेंडू पिंटू ला खोलवर टप्पा चेंडू होता. चेंडूवरती योग्य ते प्रत्युत्तर देऊ शकला नाही, परिणामता चेंडू फॉलोंद्रो मध्ये स्वतः गोलंदाज कलेक्ट करतोय. कोणत्याही प्रकारे धाव मिळत नाहीये. यावेळचा चेंडू पल्लूस्कोप करण्याचा प्रयत्न करतोय, पण अंपायर सिग्नल डाव्याष्टीच्या बाहेर निघाला चेंडू. पंचाने मात्र स्वैर घोषित केला. आणखी एक अतिरिक्त धाव खरं तर मुळेखंड संघाच्या खात्यामध्ये गणली जाते. 23 धावा धावफलकावरती लागतात. यावेळचा चेंडू बॅटवरती ओरपीस घेतलाय. चेंडू हिट करण्याचा प्रयत्न मिड ऑन मध्ये झेल उडाला होता. झेल मात्र मिस केलाय. पकडा झेल आणि जिंका क्रिकेटचा खेळ म्हटलं जातं आणि सुरुवातीच्या फलंदाजाला झेल मिस केली, नक्कीच त्याचं प्रत्युत्तर ते फलंदाज जीवनदान देऊन करत असतात. 2 षटकं इथे संपली जातात. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होती 25 धावा. आफ्टर 2 ओव्हर स्कोर मुजाम 23-25, लॉस ऑफ 0 विकेट्स.
तमाम जमलेल्या क्रीडा रसिकांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत। आपण पाहता वरद विनायक मित्रमंडळ बोकरविडा आयोजित ही सरपंच चषक नावाने भरवली गेलेली ही स्पर्धा प्रेक्षकांची गर्दी हळूहळू वाढू लागली आहे। वैयक्तिक कामातून वेळ काढून खरं तर क्रिकेटवरती असणारी आस्था, क्रिकेटवरती असणारं प्रेम आणि क्रिकेट बद्दल असणारी खरं तर आवड आणि हीच आवड इथपर्यंत घेऊन येते। खरं तर बोकरविड्याचं मैदान म्हणजे पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये कबड्डीसाठी प्रसिद्ध असणारं मैदान, परंतु आज वरद विनायक मित्रमंडळाच्या वतीने एक वेगळा प्रयोग केला आणि खरं तर क्रिकेटच्या स्पर्धा खरं तर उत्तम दर्जाचं आयोजन त्यांच्या माध्यमातून आयोजित केलं गेलं आहे। हे सुद्धा खूप कौतुकाची कामगिरी मी म्हणेन या वरद विनायक मित्रमंडळाच्या वतीने होताना दिसते। कारण कबड्डी आणि बोकरविडा हे गेले कित्येक पिढ्यानपिढ्या चालत आलेलं अतूट नातं आहे। मग या कबड्डीच्या माध्यमातून आपण पाहिलं बऱ्याचशा खेळाडूंना खरं तर चांगल्या चांगल्या कंपनीमध्ये स्पोर्ट्समॅनशिप वरती बऱ्याचशा नोकऱ्या सुद्धा मिळाल्यात। त्यांच्या आयुष्याचं सोनं खरं तर त्या कबड्डीने केलंय, एवढंच सत्य आहे। यावेळचा चेंडू पहिला तर कव्हर मधून एक्स्ट्रा कव्हर मधून निघून जातोय। कार्पेट शॉट चेंडू आला होता, सिंगल पूर्ण केली जाते आणि या सिंगलच्या साह्यानं धावसंख्या 1 ने वाढते। धावसंख्या होते 26 धावा। पहा पुढील सामना असेल, एक महत्वाची सूचना येते या स्पर्धेच्या पहिल्या फेरीतील तिसरा सामना सोनबा देवी ट्रॉम्बे विपक्ष मॉर्निंग स्टार्स बोकरविडा। सोनबा देवी ट्रॉम्बे विपक्ष मॉर्निंग स्टार्स बोकरविडा। तर दोन्ही संघाच्या संघटकांना विनंती आहे आपण नाणेफेकीसाठी कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे। संघाची धावसंख्या आहे 26 धावा। यावेळचा चेंडू जोरकस प्रहार केला, चेंडू स्टेट टू बॉलर, जबरदस्त फटका। या षटकाराच्या साह्याने धावसंख्येमध्ये 6 ने झपाट्याने भर होते। धावसंख्या होते 32 धावा। यावेळचा चेंडू लॉंग लेग मध्ये खेळण्याचा प्रयत्न, पाहता पाहता चेंडू सीमा रेषा भेटतोय, लॉंग लेग सीमा पार, चौकार। आता मात्र पिंटू या फलंदाजाला सुद्धा सूर गवसलाय। सुरुवातीला थोडासा असफल होत होता पण त्यानंतर पिंटूला सूर गवसलाय। पिंटू सुद्धा षटकार आणि चौकार लागून आतापर्यंत नाबाद 12 वरती खेळतोय आणि संघ पोहोचलाय 36 धावांवरती। यावेळेस मात्र पिंटू टायमिंग करतो प्रॉपर आणि चेंडू करतो हवाई सफर, डीप स्क्वेअर लेग आउट ऑफ द पार, षटकार। नक्कीच आपण पाहता मी मगाशीच गणेश विषय छेडला होता की कबड्डीने बरेचसं काही या बोकरविड्याच्या खेळाडूंना दिलं। हे काय दिलं हे थोड्याच वेळात आमच्या समोर जसा वेळ मिळेल तसं मी नक्कीच पूर्णपणे सांगेन। पण इथे मैदानामध्ये पिंटू आपले शिक्का मात्र चालवताना दिसतोय, पण यावेळेस मात्र शॉर्ट सिरमिड आपला झेल उडाला, पिंटू झेलबाद। थँक्यू डीजे मास्टर। आताच विषय छेडला होता की कबड्डीनं काय दिलं, तर आपण पाहिलं असेल यशवंत ठाकूर सर MSCB मधून ज्यांना कबड्डी मधून खरं तर जॉब मिळाला, त्यानंतर श्रीकृष्ण पाटील सर सिडको मधून कबड्डी खेळले, त्यानंतर सूर्यकांत पाटील सर BPCL मधून त्यांचा दबदबा आहे, रमाकांत पाटील सर ग्रँडवेल मधून खरं तर आपण पाहता। त्याच्यानंतर सध्याचे उगवते तारे जर आपण पाहिले ज्यांनी खरं तर या सर्व सिनियर खेळाडूंचा वारसा चालवला, त्रिशूल ठाकूर,
बाल पाटील, भारत पाटील, गौरव ठाकूर आणि मयूर कदम या वेळचा चेंडू जोरकस प्रहार केलाय, पण बॅक टू बॅक दुसरा फलंदाज झेलबाद. तीन षटकांच्या समाप्तीनंतर आपण पाहताय प्रथम नाणेफेकीवरून फलंदाजी करताना धावसंख्या झाली आहे मुळेखंड संघाची 2 बाद 42 धावा धाव फलकावरती लागल्या जात आहेत आणि या 42 धावा लागत असताना पहिल्या षटकामध्ये 11, दुसऱ्या षटकामध्ये 14 आणि तिसऱ्या षटकामध्ये धावाल्या 17 अशा प्रकारे धावसंख्या होती 42 धावा. गणेश कधी कधी असं सुद्धा म्हटलं जातं योग्य त्या वेळी योग्य तो पत्ता बाहेर काढला नाही तर हुकमाचे एक्के सुद्धा वाया जात असतात. जिंकायचं म्हटलं तर योग्य त्या वेळी योग्य तो पत्ता बाहेर काढावा लागतो आणि मुळेखंड संघाने आता मात्र योग्य त्या वेळी योग्य तो आपला हुकमाचा एक्का मैदानामध्ये पाठवला. तिसऱ्या क्रमांकावरती जीवित म्हात्रे क्रिकेटमधील एक फलंदाजांचा खरं तर एक उत्तम दर्जाचा फलंदाज कसा उदाहरण देणारा फलंदाज गेल्या महिन्यामध्ये धाकटुजीच्या मैदानावरती ज्या फलंदाजांना गोलंदाजांची जणू काही तांडव माजला होता अशा प्रकारे फलंदाजी त्याची सातत्याने पाहायला मिळाली. असं जीवित सातत्याने जिल्हास्तरीय स्पर्धा असतात महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा या खेळाडूला आपण खेळताना पाहिला. अख्खा देशामध्ये सुद्धा यंदाच्या वर्षी त्याची निवड होईल अशी त्याला आपण शुभेच्छा देऊया. वरूनचा खरं त्यांना आपण झेंडे अडके पार रोवा क्रिकेटमध्ये असे आपल्या शुभेच्छा असेल तर वळूया मैदानाकडे जिथे मात्र एकीकडे एक तगडा गोलंदाज ज्यानं पहिल्या सामन्यामध्ये आपली गोलंदाजी ताकद काय हे सिद्ध केलंय तर समोर मात्र आहे ज्या फलंदाजाला एक उत्तम दर्जाचा फलंदाज म्हणून ओळखला जातो. काय घडणार या दोन खेळाडूंमध्ये हे पाहण्यासाठी मात्र तमाम रसिकांच्या नजरा आता मात्र खेळपट्टीकडे. गोलंदाज फॉर द विकेट पहिला चेंडू चोरकस प्रहार केला जातो. चेंडू लॉंग आउट मध्ये आलाय. चांगलं क्षेत्ररक्षण चपळाई दाखवली जाते. सिंगल मात्र मिळतीये. नियंत्रित ठेवले फलंदाजाला सिंगलला मात्र समाधान मानावं लागलंय. संघाची धावसंख्या होती 43 धावा. दोन फलंदाज मध्ये जर विचार केला रोशन मात्रे आणि जीवित मात्रे हे बंधुराज आहेत. खरं तर मुळेखंडच्या क्रिकेटला मिळालेलं एक अनमोल हिरे म्हणावे लागतील. कशा पद्धतीने फलंदाजी करणार प्रथम स्ट्राईक होतोय रोशन म्हात्रे. हा चेंडू डाव्या टाकण्याचा प्रयत्न केला होता पण अंपायर सिग्नल व्हाईट बॉलचा इशारा आला. पंचांच्या वतीनं धावसंख्येमध्ये आणखी एक भर पडली जाते मुळेखंड संघाच्या अर्थात धावसंख्या होते 44 धावा. तर पुढील सामन्यासाठी पुन्हा एकदा मी सूचना देतो. सोनबा देवी ट्रॉम्बे विपक्ष मॉर्निंग स्टार्स बोकरविडा. मॉर्निंग स्टार्स बोकरविडा आणि सोनबा देवी ट्रॉम्बे यायचं आपण नाणेफेकीसाठी समोर यायचं मंचाच्या. हा चेंडू खोलवर टप्पा टाकला होता. फलंदाज मध्ये स्वतः भूषणचा पण जर विचार केला गोलंदाजी अतिशय अप्रतिम होते परंतु क्षेत्ररक्षणामध्ये थोडासा मात्र खराब कामगिरी पाहायला मिळाली. पहिल्या सामन्यामध्ये सुद्धा 2 झेल भूषणच्या माध्यमातून मिस झाल्या आणि या सामन्यामध्ये सुद्धा विचार केला तर आतापर्यंत एक चेंडू पकडण्यामध्ये असफळ ठरला भूषणपूर. संघाची धावसंख्या 1 ने वाढली अर्थात 45 धावा. यावेळचा चेंडू फलंदाज जीवित बॅकफूट लावून खेळण्याचा प्रयत्न करतो. क्षेत्र निवडला डीप स्कोर लेग आणि पाहता पाहता त्याचं रूपांतर 6 धावांमध्ये. हा सोनबा देवी ट्रॉम्बे संघाच्या संघटना इथे उपस्थित आहेत. तर मला वाटतं बोकरविडा मॉर्निंग स्टार बोकरविडा आमचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर या मॉर्निंग स्टार बोकरविडा नाणेफेकीसाठी आपण यायचं आणि या षटकाराच्या साह्यानं धावसंख्या होती 51 धावा. अर्धशतक धावा फलकावरती लागले गेलाय. चांगली फलंदाजी साकारली जाते मुळेखंड संघाच्या माध्यमातून. मुळेखंड संघाचा पहिला सामना जर आपण पाहिलात तर त्यामध्ये जुगाव संघासमोर खेळत असताना गोलंदाजी जबरदस्त झाली होती.
चला चेंडू कधी दिला तर नवीन दिला जाईल याची नोंद आपण घ्यायची आहे. सामना चालू करा. स्पर्धेमध्ये एक नियम असतो बघा लिहिलेला. स्पर्धेमध्ये फेरबदल करण्याचे अधिकार पूर्णपणे कमिटीकडे राहतील आणि त्यामुळेच इथे मध्ये कधी चेंडू केला तरी नवीन दिला जाईल याची नोंद आपण घ्या. संघाची धावसंख्या जरी 51 धावा फलकातील लागल्या गेल्या आहेत. सोनबादेवी ट्रॉम्बे विपक्ष मॉर्निंग स्टार्स भोकरवेडा असा सामना असेल. पुढील सामना सोनबादेवी ट्रॉम्बे संघाचे संघटक येथे उपस्थित झालेत. तर पाहूया भोकरवेडा मॉर्निंग स्टार्स भोकरवेडा संघाचे संघटक थोड्याच वेळात येतील. चला चेंडू एकदा चेक करून दिल्यानंतर पुन्हा चेक करायची गरज असं आम्हाला वाटत नाही, कारण आपल्याच साथीदारांना अर्थात फलंदाजांनी तो चेंडू आपल्याच खेळाडूंनी तो चेक करून दिलेला आहे. 51 धावा जायच विलंब करू नका. प्रत्येक वेळेचा सदुपयोग आपण केला पाहिजे. 51 धावा झाल्यात. शेवटचे षटक स्लॉगरचे षटक 3 चेंडूचा आतापर्यंत खेळ झाला. भूषण भोर यांना मात्र आतापर्यंत 9 धावा खर्च केल्या आहेत. या बात कोलवर टप्प्याचा चेंडू टाकण्याचा प्रयत्न केला जातोय. जबरदस्त गोलंदाजी. षटकार खाला हे तेवढं सत्य आहे, पण त्यानंतर शांत बसवण्याचा प्रयत्न केला जातोय भूषण भोईर मार्फत. चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल. संघाची धावसंख्या स्थिर आहे 51 धावा. चेंडू जोरकस प्रहार केला जातो आणि त्याचे परिणाम आपल्या समोर. वाईडिश मिड विकेट आउट ऑफ द पार. षटकार. दोन षटकार खाली फलंदाज जीवित मार्फत भूषण बोरला बसलेले 2 मोठे फटके. संघाची धावसंख्या 6 ने वाढली, अर्थात धावसंख्या ते 57 धावा. एक फायटिंग स्कोर म्हणावा लागेल उभारताना पाहायला मिळतोय. शॉर्ट पिच चेंडू आणि त्याचं प्रत्युत्तर. षटकार षटकार आणि षटकार. आणि पहिलं सत्र संपलं जात आहे. पहिल्या सत्राच्या समाप्तीनंतर आपण पाहताय जबरदस्त फलंदाजी करत मुळेखंड संघ प्रथम नाणेफेकीवरून फलंदाजी करताना 4 षटकांच्या मोबदल्यात तब्बल 63 धावा उभारल्यात आणि 64 धावांचं आव्हान ठेवल्यात. क्रिकेटमध्ये कोणतेही आव्हान सेफ नसतं हे तेवढंच सत्य आहे, परंतु 63 धावांचं आव्हान मी म्हणेन गोलंदाजांना एक मोठी मानसिकता निर्माण करून देणार गोलंदाज आव्हान असणार आहे. भोकरवेडा संघाला साठी शेवटचा पुकार आहे. आयोजकांच्या वतीनं नाणेफेकीसाठी आपण या. भोकरवेडा टीम मॉर्निंग स्टार्स सकाळचे तारे या आपण नाणेफेकीसाठी यायचं. मॉर्निंग स्टार्स नाव तर खूप चांगलं ठेवलं, आकर्षक नाव आहे. त्यांचा खेळ सुद्धा आकर्षित आपल्याला पाहायला मिळेल. त्यांना सुद्धा आपण शुभेच्छा देऊया. मॉर्निंग स्टार्स विपक्ष सोनबादेवी ट्रॉम्बे. खरं तर ट्रॉम्बे गावचे ग्रामदेवता सोनबादेवीच्या नावानं ही स्पर्धा, या स्पर्धेमध्ये त्यांनी सहभाग घेतला. त्यांनाच त्यांचं सुद्धा या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत असणार आहे. तसेच तमाम जमलेल्या क्रीडा रसिकांसाठी पुन्हा एकदा एक नवीन आनंदाची बातमी देतो. ग्राम सुधारणा मंडळ नवीन सेवा आयोजित भव्य क्रिकेटचे सामने आयोजित केले गेले आहेत. ग्राम सुधारणा मंडळ चषक या स्पर्धेचं आयोजन आहे. 19-20 जानेवारी रोजी या स्पर्धा असणार आहेत. प्रथम क्रमांक 50, द्वितीय क्रमांक रोख रक्कम 500,
व भव्य ट्रॉफी दिल्या जातील. ट्रॉफीज असेल 16 संघांना स्पर्धेमध्ये सहभाग दिला जाईल. या स्पर्धेची प्रवेश फी 5,500, ऍडव्हान्स 3,000 असेल. पंचांचा निर्णय अंतिम. थ्रो गोलंदाज बाद केला जाईल. उशीर आल्या संघांना पॅनलाइज केले जाणार. ट्रॅक टी शर्ट शूज हे अनिवार्य असेल. स्पर्धा सकाळी 9:30 वाजता सुरू केली जाईल. हे फक्त टेम्पलेट मध्ये आपल्याला वाचायला मिळतं. स्पर्धेचे संपर्क भूपेंद्र पाटील, मिलिंद पाटील, समीर पाटील, सागर घरत, विवेक म्हात्रे, सायबा घरत यांच्या माध्यमातून या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. आपण संपर्क साधू शकता. ग्राम सुधारणा मंडळ चषक 2019 एक शानदार पर्व प्रेक्षकांच्या भेटीला येते. नवीन शेवेच्या मैदानावरती दिनांक 19 व 20 जानेवारी रोजी टेनिस क्रिकेट विश्वातील ग्रामीण स्तराच्या उच्च दर्जाच्या स्पर्धेसाठी आपण सहभागी व्हा आणि त्या स्पर्धेचा अवयवाचे घटक बना असं आव्हान आपणास मी करत आहे. मॉर्निंग स्टार्स प्लीज आपण मॉर्निंग स्टार्स सकाळचे तारे आपण यायचं लगेचच नाणेफेकीसाठी रायबा सोनबा देवी ट्रॉफी ट्रांबे संघाचे संघटक इथे उपस्थित आहेत. तर याचं दुसरं चित्र कसं होईल ऐकण्यासाठी आपण पुन्हा एकदा जाऊया. 63 धावा. आपण यावेळेस मात्र नक्कीच समालोचन करत असताना 2 सामने सुरुवातीचे वनसाईड झाले तेवढे सत्य, परंतु गणेश गावान या सामन्यामध्ये नक्कीच तुम्हाला सुद्धा कंबर कसावी लागणार आणि प्रेक्षकांचं सुद्धा मनोरंजन होणार. या 3 मंत्र शंकरा ओ टू गणेश. उससे पहले तमाम दर्शकों से एक और श्रृंखला भेंट देने के लिए आयोजित साई श्रद्धा क्रिकेट टीम आयोजित सातराटी नगराध्यक्ष और कमल ट्रॉफी 2019 ये श्रृंखला हेलो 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 तो बिल्कुल तमाम दर्शकों का फिर से एक बार स्वागत करना चाहूंगा. मैं हूं दोस्तों गणेश गावन, जहां पर पहले बल्लेबाजी करते हुए शुरुआती के दौर में नौजवान क्रिकेट टीम मुलेखंड ने मन्ना बनाए हैं. 63 रन और 64 रनों का टारगेट रखा है. प्रति ओवर 16.00 की औसत पानी होगी. इस औसत को पार करने के लिए बिल्कुल रेत में से तेल निकालने वाली बात होगी, जहां पर अगर बात करेंगे लोहे के चना चबाने होंगे. सामने वाली टीम यानी कि नौजवान क्रिकेट टीम मुलेखंड यहाँ पर शांतेश्वरी नवीन सेवा टीम्स के सामने यहाँ पर अच्छी गेंदबाजी करनी होगी. अशोक मांडिलकर पहले गेंदबाज, राइट अप ओवर द विकेट. पहली गेंद आक्रामक पवित्र अपनाया जा चुका था मिडाल के क्षेत्र में. यहाँ पर धीरज ने गेंद को बिल्कुल डायरेक्ट स्ट्रोक लगाया था. जोखिम भरा रन था लेकिन रन को पूरा नहीं किया. नतीजा बिल्कुल यहाँ पर डॉट गेंद की समाप्ति. कमाल का खेल. यही जतीन म्हात्रे की ये विकेट मिल जाती तो पूरी तरीके से जहां पर कमर ही टूट जाती, लेकिन अशोक मांडिलकर राइट हैंड ओवर द विकेट. धीमी गति के गेम को ब्रेक कर रहे हैं, जहां पर विविधता दिखा रहे हैं. चेंज ऑफ द पेस वेरिएशन का हथियार का इस्तेमाल. अगर प्रसाद सर बात करें आपकी गेंदबाजी सक्षम हो तो आपके पास अलग अलग विविधता भरी गेंदबाजी होनी चाहिए. आपके पास 4-5 ऐसे डिलीवरी होनी चाहिए जो अलग अलग तरीके की फेंकनी जरूरी होती है. ऐसे क्रिकेट में खेल होने के लिए ये देखिए अक्रॉस लाइन जरूर हुआ था. प्रतीक मात्र ने इस गेंद को कलेक्ट किया था, सब्स्टिट्यूशन के तौर पर इस खिलाड़ी को आमंत्रित किया था और इस बार शानदार फील्डिंग. नतीजा देखिए लगातार ये गेंदें जाती हुई डॉट. व्हाइट बॉल का इशारा अंपायर का. व्हाइट बॉल की अतिरिक्त रन और अतिरिक्त रन के साथ खाता खुल चुका है. इस बार धीमी गति की गेंद देखिए गेंद के लाइन में आए, गेंद को परकर खेला सीधा मिड विकेट बाउंड लाइन के बाहर. यह श्रृंखला का पहला छक्का. बिल्कुल वाकई बढ़िया डीजे ऑपरेटिंग होते हुए इसी के साथ ये लंबा छक्का और
अब एक स्कोरिंग शॉट आने के बाद टीम का टोटल अचानक से उछाल लेता हुआ 7 रन कुल मिलाकर बनते हुए स्कोरिंग की भूमिका के लिए जुटे हुए विनोद जी गोरखनाथ भम जैसे ही बढ़िया हमारी रीढ़ की हड्डी जिसको कहा जाता है और अंपायर इस क्रिकेट के न्याय देवता मैदान के अंदर काफी बढ़िया यहाँ पर रोचक मुकाबला रोड पे खड़े करने वाला है मुकाबला आमने सामने दो तगड़े टीमें आ चुकी है और इसमें होगा ये कड़ा संघर्ष और इस संघर्ष देखने के लिए तमाम दर्शक यूट्यूब के ऊपर लाइव देख रहे हैं साई प्रीत के माध्यम से उन तमाम दर्शकों का स्वागत करना चाहूंगा जहां पर वर्ध विनायक मित्र मंडल बोकरविड़ा आयोजित सरपंच ट्रॉफी 2019 का इस शानदार कार्य में इस बार जहां पर अच्छी गेंदबाजी करते हुए देख रहे थे अशोक मांडलकर और उसके ऊपर एक धीमी गति की गेंद को परखा था बल्लेबाज जहां पर निशिकेत भोयर यहाँ पर 3 गेंदों का सामना करते एक छक्का और 6 रनों के योगदान पर खेलते हुए यह आक्रमण करना होगा जहां पर पावर प्ले के ओवर में बल्लेबाजों को हाथ खोलने होंगे अशोक मांडलकर राइट अप ओवर द विकेट इस बार एक और इस गेंद को निकाला मिड विकेट क्षेत्र में प्रथम इस गेंद को उठाए फेंके बल्लेबाजों के पास था पर्याप्त समय इत्मीनान के साथ सिंगल को पूरा किया सिंगल के साथ बढ़ते हुए टोटल में इजाफा टोटल पहुंच चुका 8 रन बगैर कोई नुकसान के बाद रनों की रफ्तार की यहाँ पर बात करेंगे 16 के औसत बन चुके हैं प्रति ओवर चौथी मात्र इस मरतबा स्ट्राइक एंड के ऊपर दाएं बाएं का कॉम्बिनेशन यहाँ पर बनाता हुआ नजर आ रहे दोनों भी बल्लेबाज पहली मरतबा आ चुके हैं स्ट्राइक में बल्लेबाजी करने के लिए जतिन भोयर जतिन मात्र बल्लेबाजी करने के लिए अशोक मांडलकर एक पिछले मैच के मैन ऑफ द मैच बनने वाले ये खिलाड़ी इस बार गेंदबाजी की बागडोर संभालते हुए ओवर यहाँ पर गेंद का मारा बदलते हुए शायद नजर आएंगे लेकिन ओवर द विकेट करते हुए गेंदबाजी जतिन मात्र के सामने ताकतवर खिलाड़ियों में से एक माना जाता है उनको ये देखिए इनसाइड ए देखिए अक्षय को चकमा देती हुई गेंद देखिए लॉन्ग लेग सीमा रेखा के नजदीक जाते हुए इस गेंद को उठाए फेंके बल्लेबाजों ने चीते की चपला और लोमड़ी की चालाकी का इस्तेमाल किया नतीजा देखिए 2 रन पूरे तीसरे रन भी पूरी हो सकती थी लेकिन बल्लेबाजों में सतर्कता नहीं थी इसी के कारण क्रिकेट में ऐसा दोस्तों कहा जाता है हर रन को यहाँ पर बनाना होता है और हर रन को बचाना होता है 2 रन को 3 रन में कन्वर्ट और सिंगल को डबल में कन्वर्ट करने का मंसूबा खेलने की कोशिश गेंद में काटा चेंज किया पलक झपकते गेंद नीचे रही जहां पर पिच पर कई ऐसे इलाके तैयार हो चुके हैं जो बीच बीच में उछाल प्राप्त करते बीच बीच में गेंद थोड़ी सी खुदरापन के कारण नीचे रहती हुई नजर आ रही है इसी के कारण यहाँ पर डॉट गेंद की समाप्ति पूरी तरीके से अगर मैदान देखा जाए जहां पर बात करेंगे तो 22 यार्ड यानी कि 86 फीट लंबी चौड़ी की यह पिच है और ग्राउंड की लंबी बाउंड्री देखी जाए तो 60-65 मीटर की लंबी बाउंड्री पूरी तरीके से हर एक एरिया में छोटे छोटे पंडाल नजर आ रहे हैं उस पंडाल के नीचे तमाम दर्शक इस मुकाबले का स्वाद लेते हुए उन तमाम दर्शकों का स्वागत करना चाहेंगे मेहमान नवाजी होती हुई नजर आ रही है तमाम मान्यवर आते हुए उनका स्वागत अतिथि देवो भव ये भारतीय संस्कृति और इस संस्कृति पर चलने वाले हमारे आयोजकर्ता और हर एक मेहमानों का यहाँ पर मान सम्मान करते हुए नजर आ रहे थे लेकिन क्या कमाल का आयोजन जहां पर किया जा चुका वर्ध विनायक मित्र मंडल बोकरविड़ा के सभी आयोजकर्ताओं ने बिल्कुल यहाँ पर रात के दिन बनाए और आंख में तेल डाल के इस श्रृंखला को बड़ा बनाने के लिए बेहतरीन मेहनत नजर आ रही है जहां पर बाउंड्री लाइन सजाते हुए लाल कलर की बाउंड्री लाइन नजर आ रही है जहां पर बेहतरीन खेल बनाने के लिए डीजे मास्टर और साई प्रीत लाइव टेलीकास्ट हो रहा है यूट्यूब के माध्यम से इस श्रृंखला को बेहतरीन बनाने के लिए 4 चांद लगाने के लिए कई मेहमान आते हैं गेंदबाजी में दूसरा परिवर्तन अक्षय म्हात्रे जीवित मात्र ने कमर तोड़ बल्लेबाजी आखिरी ओवर में की थी नतीजा 64 रनों का एक बड़ा सा विशाल का स्कोर खड़ा किया था लेकिन जहां पर ऐसा कहा जाता है प्रसाद सर कि आपके खेमे में 10 विकेट बाकी है तो आपको जोखिम भरे स्ट्रोक खेलने होंगे रनों की रफ्तार को बढ़ाना होगा एक्सीलेटर पर तार लगाना होगा गियर चेंज करने होंगे बिल्कुल पटरी पर गाड़ी लानी होगी आपकी इस बार स्ट्राइकिंग के ऊपर पहली गेंद जहां पर बिल्कुल राह देख रहे थे बल्लेबाज कि वाइड की घोषणा होगी लेकिन अंपायर क्रिकेट के न्याय देवता इस अपील को यहाँ पर खारिज कर दिया नतीजा यहाँ पर डॉट गेंद की समाप्ति ये डॉट गेंद यहाँ पर आपके लिए दबाव पैदा कर देगी आने वाली 17 गेंदें जीत का समीकरण 54 रनों का
धीमी गति के गेंद, बल्ले का फिर जरूर खोला प्रणय कोहली। इस गेंद को यहाँ पर जंपिंग जैक बने थे और इस गेंद को फेल किया। सिंगल में इस बार 3 रन अपनी टीम के लिए बचाया और सिंगल के साथ बताओ टोटल कुल मिलाकर 11 रन। क्रिकेट लॉ नंबर पहला कहता है दोस्तों कि एक पहले नंबर का एक लॉ नंबर कहता है कि 11 खिलाड़ियों के साथ क्रिकेट खेला जा सकता है, वरना नहीं। लेकिन टेनिस क्रिकेट में 9 खिलाड़ियों के साथ भी क्रिकेट खेला जा चुका है। ये क्रिकेट में बदलाव देखने के लिए मिल रहा है, लेकिन आने वाले वक्त के साथ कई डेवलपमेंट क्रिकेट में देखने के लिए मिलेगा, इम्प्रोवाइजेशन देखने के लिए मिलेगा, इम्प्रूवमेंट देखने के लिए मिलेगा। इस बार बल्लेबाजी में इम्प्रूव होना पड़ेगा, बल्लेबाजों को अपने बाजू खोलने होंगे, बल्ले का फेस खोलना होगा, आक्रामक लाइन को परखना होगा, फुटवर्क का इस्तेमाल करना होगा। अक्षय मात्र राउंड विकेट का मारा लेकर मारे का रुख चेंज करते हुए नजर आ रहे हैं। इस बीच ये देखिए पैट पर टकराती हुई गेंद, बिल्कुल जोरदार अपील। इस अपील में जोर ज्यादा, उत्साह कम था और नतीजा अंपायर ने इस अपील को खारिज कर दिया। बैट गेंद की समाप्ति। देखिए विकेट टू विकेट गेंदबाजी करने का सही नसीहत भरी है गेंदबाजी। लाइन को बीच बीच में बदल रहे गेंदबाज। नतीजा यहाँ पर बल्लेबाजों के ऊपर दबाव। फुलटास गेंद, लोवर फुलटास वाली गेंद प्रणय कोहली गेंद के नीचे, लेकिन पहुंच नहीं पाए। सेट लैंडिंग हुई गेंद की। नतीजा यहाँ पर बल्लेबाजों ने 2 रन पूरे किए। इसी 2 रन के साथ बढ़ते हुए टोटल में इजाफा बढ़ता हुआ टोटल कुल मिलाकर बन चुका है 13 रन। 13 रन यहाँ पर धीमा धीमा टोटल हो रहा है, जहां पर जीत का समीकरण 51 रनों का। गेंदे बाकी है इस ओवर के 2 गेंदे बाकी है अभी तक, 2 गेंदे शेष है अभी तक। अक्षय मात्र इस बार गेंद का हिट किया। यहाँ पर गेंद लंच टॉप एरिया को चुनती हुई गेंद सीमा रेखा के बाहर, एक और दमदार चौका। धन्यवाद, वाकई बढ़िया। गेंद को यहाँ पर देखा था, घूम कर खेला था, देखा था शॉर्ट लेन की डिलीवरी, ज्यादा उछाल भरी गेंद आई थी। गेंद को बैकफुट में जाकर सीधा स्लॉप शूट के जरिए निकाला था डिफाइन लेग रीजन में और 4 रन का इजाफा तो टीम का टोटल पहुंचता था 17 रन। ये देखिए आउटसाइड ऑफ, इस बार अंपायर ने इस गेंद को व्हाइट बॉल की मोहर लगाई और व्हाइट बॉल का इशारा, जहां पर नजर आ रहा 18 रन कुल मिलाकर बन चुके। दूसरा ओवर प्रगति पर दूसरे ओवर की अंतिम एक गेंद, अभी तक गेंदे बाकी है 13। जीत के लिए 46 रनों का समीकरण, 46 रन बनाने हो 13 गेंदों में। इस गेंद के ऊपर बड़ा स्ट्रोक आना जरूरी होगा जतिन भात्रे। ये देखिए बिल्कुल आगे रखा था इस टिप्पे को और गेंद ने यहाँ पर सीधे विकेट कीपर के दस्ताने में जाकर समाई और नतीजा बैट गेंद। पहले ओवर फेंकी थी बिल्कुल अशोक मांडलिकर ने, सिर्फ 10 रन दिए थे। इस ओवर की बात करेंगे, अक्षय मात्र ने इस ओवर को अपने हाथ में लिया था और इस ओवर में लिए गए ये 8 रन, वाकई बढ़िया, जिसमें एक व्हाइट बॉल देखने के लिए मिला। तो टीम का टोटल 18 रन। बिल्कुल ऐसा लग रहा है आग के सामने अगर घी को ले जाए तो पिघलता है, वैसे ही पिघलती हुई नजर आई है। लेकिन आपको बिल्कुल मेहनत के साथ और हौसले के साथ क्रिकेट खेला जाता है दोस्तों। ऐसा कहा जाता है मंजिलें तो उन्हीं को ही मिलती है, मंजिलें तो उन्हीं को ही मिलती है जिनके इरादों में जान होती है। पंखों से कुछ नहीं होता दोस्तों, हौसलों से उड़ान होती है। क्योंकि आपके सामने बड़ी टीम जरूर है, लेकिन उसके सामने आपको ताकतवर बन के ही खेलना पड़ता है। सामने वाले टीम के साथ आपको बिल्कुल एक तगड़ी झुंझ देनी होती है, तगड़ा खेल दिखाना होता है और यही खेल अभी शांतिश्वर क्रिकेट टीम नवीन सेवा के खिलाड़ियों को करना होगा, आक्रमण करना होगा। 12 गेंदे समीकरण बन चुका है 46 रनों का, 46 रनों का प्रति ओवर 23 रनों की औसत बन चुकी है। हर ओवर में 3-4 बड़े हिट लगाने होंगे तभी इस टोटल को बना सकते। इस ओवर में अगर हमारे स्कोरर बता रहे हैं कि 20-25 रन आए तो बाद के ओवर में आक्रामक पवित्रा ही अपनाएंगे, मार भाग करनी होगी। जहां पर मेहनत, ऐसा कहा जाता है दोस्तों, नाम कमाने के लिए 100 साल जीने से अच्छा है एक दिन ऐसा काम करो कि आपका नाम आ गया है।
इस बार उठाकर खेल दिया है, मैदान क्षेत्र में पड़े को भी तैयार। इस बार निश्चित भैर के पारी का अंत। देव माझा राजा छत्रपती डीजे सौरभ एसडीडी धन्यवाद दीजिए। मैंने कहा था नाम कमाने के लिए 100 साल जीने से अच्छा है दोस्तों एक दिन ऐसा काम करो कि आपका नाम जहां पर सातवें आसमानों पर जाना चाहिए। ऐसा काम किया था 53 साल जीने वाले छत्रपति शिवाजी महाराज ने, ऐसा काम किया था आद्य क्रांतिवीर वासुदेव बलवंत के जो जिए थे 38 साल, और इसी काम के बदौलत आजकल उनका हर एक दिलों में उनका नाम आता है। छत्रपति शिवाजी महाराज को फिर से एक बार स्वागत करते हुए विजय मास्टर इस धुन के साथ उनका इस बार तैयार। जीवित मात्रे, ओ जीवित मात्रे की नफीतुली गेंदबाजी, देखते ही देखते विकेट कीपर के दस्तानों में टॉप गेंद की समाप्ति। मानो कि जैसे मुकाबले में आसानी के साथ खेल रहे हो। जीवित मात्रे ऐसे एक रन मिसाइल है जो सामने वाली टीम में फटे तो तहस नहस करने में देरी नहीं करते, और उन्होंने तहस नहस किया था सामने वाली टीम को। आगे आकर बल्ले का फेस खोला था, फ्रंट फुट का इस्तेमाल जरूर किया था। प्रथमेश ने इस गेंद को फील्ड किया मिड विकेट क्षेत्र में। प्रत्येक मात्र इस गेंद को फील्ड करे तब तक इस सिंगल को पूरा किया। सिंगल के साथ बढ़ते हुए टोटल मिल जाता, टोटल बन चुका कुल मिलाकर 19 रन। जीत का समीकरण गेंदे बाकी है अभी तक 9, और जीत के लिए 45 रनों की आवश्यकता। जीवित मात्रे पहली मर्तबा इस साल में गेंदबाजी करते हुए हमने देखे। ऑल राउंडिंग की भूमिका, बीच में कुछ इंजर्ड दिख रहे थे लेकिन कवर अप किया उस इंजरी को, और फिर से एक बार ऑल राउंडिंग की भूमिका निभाते हुए अपनी टीम की तरफ से कमाल का खेल मुलेखंड गांव की तरफ से खेलते हैं। और इस बार तैयार ओवर द विकेट। ओह बिल्कुल वाकई बढ़िया क्रिकेट के तर्कश का नायाब अस्त्र जरूर फेंका था। मिस फील्डिंग जहां पर अक्षय मात्र के तौर पर दिखा, लेकिन रोशन मात्र ने उस गेम को बिल्कुल बैकअप दिया। नतीजा सिर पर सिर बल्लेबाजों ने चुरा दिए 2 रन, और 2 रन के साथ बढ़ता हुआ टोटल जाकर पहुंच चुका कुल मिलाकर 21 रन। क्रिकेट को खेला जाता पूरी मेहनत के साथ, सच्ची लगन के साथ, और इसको बनाने के लिए आपके पास जो अनुभव होता है उसको लाना होता है मैदान के अंदर। इसलिए सही रिवर्स स्ट्रोक, इस बार ये अटेम्प्ट सही साबित, और गेंद सीधी जाती है पॉइंट के ऊपर से एक और दमदार चौका। धन्यवाद राजेश्वराच्या शिवपिंडावर क्षत्रिय रक्ताचा अभिषेक घातला आणि जगदंबे असा पुत्र दे की ज्याची खाती 3 लोकात झाली पाहिजे, आणि जन्म झाला छत्रपती शिवाजी महाराजांचा, आणि 5 परकीय सत्तांना सलोखी फॉलो करण्याचं काम केलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांनी वर्ष 16 आणि पूर्णपणे स्वराज्याची स्थापना केली होती। यावेळेस मात्र चेंडू हवेमध्ये, आणि चेंडूवर मिळतो ही सफलता, जीवित मात्र मिळतो आणखी एक सफलता, आणि पुन्हा एकदा जतीन मात्र बॅक टू द पॅव्हेलियन। संख्या जाऊन पोहोचतोय 25 खेळात, जिंकण्यासाठी अजूनपर्यंत 6 चेंडू आणि 39 धावांची आवश्यकता। जबरदस्त जेव्हा बॅटिंग म्हटलं गेलं तर
मॉन्टी डीजे यांच्या माध्यमातून जबरदस्त शिवाजी महाराजांना फुबार मानाचा मुद्रा दिला जातो ध्वनिपेटीतून. आणि पाहायला गेला तर छत्रपती शिवाजी महाराज जसं रायगडाला घडवला होता तसा प्रत्येक बाहुला त्या गडकोटासारखा तयार झाला होता. आणि या गडकोटाला या रायगडाला पुन्हा एकदा राजधानी म्हणून निवडली होती. त्या रायरीच्या त्या रायगडाला पुन्हा एकदा मानाचा मुद्रा दिला जातोय. कारण पाहायला गेला तर रायरीच्या पायथ्याशी पाहायला गेला तर छत्रपती शिवाजी महाराजांची आपल्याला समाधी पाहिली होती. त्याच्याने जिजाऊ मातांची ती समाधी पाहिली होती. पुन्हा एकदा रायगडाला त्रिबार मानाचा मुद्रा दिला हुआ होता. दोस्तों चलते हुए अभी मैदान के अंदर जीत के लिए समीकरण बन चुका है 6 गेंदों और 39 रनों का। देखा होगा क्रिकेट में आपने जब 42 रन की आवश्यकता थी, जब 42 रन बना दे तब रंजनपाड़ा के हेमंत लगाए दो 6 छक्के और उसके बाद दिघाड़ी टीम के रुपेश मात्र ने 45 रनों का पीछा किया था। 35 रन इकट्ठा किए थे 6 गेंदों पर। यह मंसूबा लेकर यहाँ पर बल्लेबाजी करनी होगी। पहली गेंद नजाकत भरी गेंद थी, कमाल की गेंद, देखते ही देखते गेंद विकेट कीपर के दस्तानों में। तब गेंद यहाँ पर जीत का समीकरण बदलता हुआ 5 गेंदे 39 रन। शुरुआत से ही मुकाबला एक तरफा नजर आया था। ये देखिए आउटसाइड ऑफ स्टंप, इस बार बिल्कुल गेंद को ब्लॉक हॉल में रख रहे बल्लेबाजों को गेंद को रीड करने का मौका, अंपायर का इशारा 22 का। और सिंगल के साथ बराबर टोटल पहुंच चुका कुल मिलाकर 26 रन। जीत का समीकरण 4 गेंदों 38 रनों का। इस बार स्ट्रेट टू द बॉलर गेंद को खेला था अक्षय मात्र ने, उस गेंद को फोल्ड किया, सिंगल को कन्वर्ट किया। अभी यहाँ पर जीत की उमंगे तरोताजा होती हुई नजर आ रही है नवजीवन क्रिकेट टीम मुलेखंड की। उठाकर खेलने की कोशिश, लेकिन ये देखिए स्टंपिंग आउट नहीं कर पाए जीवित मात्र। नतीजा डॉट गेंद। इस दूसरे सत्र के अंतिम 2 गेंदें शेष। इसके बाद जो मुकाबला रहेगा सोनबा देवी ट्रम्बल बनाम मॉर्निंग स्टार वो कर बिड़ा। इस बार और इस बार आखिरी गेंद और आखिरी गेंद के ऊपर ये गेंद को कनेक्ट जरूर किया था और मुकाबले को जीता। बात करेंगे तो कमाल का खेल होता हुआ नजर आया था। हारी हुई टीम शांति शुरू, नवीन सेवा टीम को बेस्ट ऑफ लक। ऐसा दोस्तों कहा जाता है कि एक जीत से कोई सिकंदर नहीं बन जाता और एक हार से कोई फकीर नहीं बन जाता। आने वाली कई श्रृंखला होंगे। अच्छा प्रदर्शन करिए, आपके खेल को सुधारिए, आपकी कमी को पहचानिए और मजबूत बने। और वाजिव अभी तो तू बच्चा है, थोड़ा थोड़ा कच्चा है, थोड़ा कुछ तू सीख क्या, थोड़ा कुछ तू सीख क्या, फिर हमसे तू आकर लड़ा, फिर हमसे तू आकर लड़ा, तभी तो आएगा मजा, तभी तो आएगा मजा। आगे निकल आए तुमको पीछे धन्यवाद डीजे। ये सामने होता सामनावीर जीवित मात्र एक रायझिंग स्टार पाहायला मिळतो। जबरदस्त फलंदाजी आणि जबरदस्त गोलंदाजी आणि आमचे आयोजक करते गणेशजी पाटील सर याचा आपल्या शुभास्थ मॅन ऑफ द मॅच चा किताब दिला जाईल। याचा या स्टेजवर जीवित मात्र जबरदस्त एक उरणचा उभरता सितारा आखाती देशामध्ये येणाऱ्या काही कालावधीमध्ये त्यांचा खेळ पाहायला मिळेल तर लाईव्ह दाखवलं जाते साऊथ रिचच्या माध्यमातून। तरी आज जीवित मात्र आपल्याला प्रश्न असेल की आपण जीवित मात्र थोडे लाजतायत तर बेस्ट ऑफ लक असेल पुढच्या सामन्यासाठी आणि पुढच्या टुर्नामेंटसाठी।
तर जबरदस्त खेळ पाहायला मिळाला नौजवान क्रिकेट संघ मुलेखंड यांच्या माध्यमातून. तर मुलेखंड संघ आपण 4 वाजता हजर राहायचा. मुलेखंड संघाचा कर्णधार नोंद घ्या, आपण 4 वाजता संध्याकाळी हजर राहायचा याची नोंद घ्या. तो फिर से एक बार तमाम दर्शकों का स्वागत किया करेंगे हम कमेंट्री बॉक्स की तरफ से, जहां पर हमारे साथ जुड़ते हुए स्कोरिंग की भूमिका के लिए विनोद जी घरत मनपान जासई कमाल का स्कोरिंग अपडेट देते हुए नजर आ रहे हैं. शुरुआती के दौर में क्या कमाल का खेल होता है, सब मुकाबले तरफे होते हुए नजर आए. तो हमारा आयोजक करताओं का भी समय बचा जा रहा है. और जहां पर अभी मुकाबला सोनबा देवी क्रिकेट 11 प्रेम और जहां पर बात करेंगे मॉर्निंग स्टार सुबह के सितारे बोकर बिड़ा होम ग्राउंड के ऊपर खेल